आपण पाकातले रव्याचे लाडू ह्यापूर्वी पाहिलेले आहेतच। आज आपण करणार आहोत बिना पाकाचे रव्याचे लाडू, तेही ट्रिक वापरून। यामुळे हे लाडू वळताना किंवा बांधताना अतिशय सहज आणि सोपे जातात। नमस्कार, कोकण कन्या चॅनेलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर या बिना पाकाच्या रव्याच्या लाडवांसाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। बिना पाकाचे रव्याचे लाडू करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो रवा। हा बारीक रवा आहे। 400 ग्रॅम पिठी साखर, पाव किलो तूप, 1 कप ओलं खोबरं, चारोळी थोडीसे म्हणजे 2 मोठे चमचे, अर्धा चमचा मीठ आणि वेलची पावडर। सगळ्यात आधी आपण रवा भाजून घ्यायचा आहे। तर ह्याकरता आपण जे तूप घेतले त्यातलं निम्म तूप गरम करायचं आहे। तूप आपले वितळले, आता ह्याच्यातच आपण रवा घालायचा आहे। गॅसची फ्लेम आपली लो आहे। रव्यासोबतच आपल्याला ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे। आता रवा आणि खोबरं याचं एकत्र छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला। गॅसची फ्लेम लोच आहे। रव्याचा खमंग वास येईपर्यंत किंवा त्याचा रंग तांबूस होईपर्यंत आपल्याला हा रवा छान परतून घ्यायचा आहे। आपला रवा मस्त भाजला गेलाय, त्याचा खमंग वासही येऊ लागलाय आणि त्याचा रंगही बदललाय। छान असा तांबूस रंग येऊ लागलाय। आता आपण अर्धा किलोचे लाडू करतोय, तर अर्धा किलो रवा आणि खोबरं असं मी एकदाच भाजून घेतलेलं आहे। तर याच्यासाठी मला जवळपास 25 ते 30 मिनिटं लागलेली आहेत बारीक गॅसवर। आता आपण गॅस बंद करूया आणि हा रवा थोडासा गार होऊ द्यायचा आहे। आपण जो रवा आणि खोबरं भाजून घेतलंय ते आता हलकं हलकं गार झालेलं आहे। आता या सारणातलं थोडं थोडं सारण घेऊन आपल्याला मिक्सरमधून 3 ते 4 सेकंद मिक्सर चालू करून असं थोडं थोडं असं बारीक करून घ्यायचं आहे। यामुळे काय होतं, लाडू बांधायला खूप मदत होते। हा रवा आपण मिक्सरमधून थोडासा असा बारीक करून घेतलेला आहे। आता ह्याच्यात आपण पिठी साखर घालायची। ही पिठी साखर मी अशी बारीक असं चाळणीने चाळून घेतलेली आहे। आपण अर्धा किलो रव्यासाठी 400 ग्रॅम इतकी पिठी साखर घेतलेली आहे। आता ह्याच्यातच आपण मीठ घालायचं आहे, चारोळी घालते आणि वेलची पावडर। आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया। साखर आणि रवा सगळा एकजीव झाला पाहिजे। आपण पिठी साखर आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याचे 2 भाग करूया आपण। आपण जे निम्म तूप शिल्लक ठेवलं होतं ते थोडं गरम करून मी पातळ करून घेतलेलं आहे। आता ते थोडं थोडं करून अंदाज घेत आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचं आहे। हे आपण आता मिक्स करून घेऊया। आपलं तूप मिक्स झालंय, आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया। आपण रवा आणि खोबरं मिक्सरमधून अगदी थोडंसं हलकं बारीक करून घेतल्यामुळे हे लाडू वळायला खूप सोपे जातात। हा पहा, आपला रव्याचा लाडू तयार झालाय। आहेत की नाही बिना पाकाचे रव्याचे लाडू करायला सहज आणि सोपे? तुम्ही नक्की करून पहा आणि कसे झालेत मला सांगायला विसरू नका। धन्यवाद।